अनंत टीदे रिफ्रेश हमी। कोकण विभाग संलग्नित सिंधुदुर्ग क्षत्रिय मराठा समाजाची बैठक कणकवलीत झाली। या बैठकीत नेमक्या काय मागण्या करण्यात आल्यात पाहूयात। कोकणामध्ये रत्नागिरी आणि रायगड इथे भरपूर प्रमाणात मीटिंग झाल्या आणि सर्वांनी एकजाट ठरवलं की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको। तीच भूमिका आज सिंधुदुर्गवासियांनी पण घेतली। सिंधुदुर्गातून आज जवळजवळ कणकवली, देवगड, वैभववाडी, मालवण, वेरगुल असे 6 ते 7 तालुक्याचे प्रतिनिधी आले। त्या प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनीही विचार मांडले आणि सर्वांनी एकजातीने ठराव केला की सिंधुदुर्गातसुद्धा आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको, आरक्षण हवं तर फक्त मराठा म्हणून आणि ते पण टिकणारं। याचं कारण सरसकट कुणबीकरण हे आरक्षण मिळणारं नाही आणि ते टिकणारं नाही। जर मिळणारं नसेल तर लोकांची उगाच दिशाभूल न करता आपण योग्य मार्गाने लढा दिला पाहिजे। यासाठी आजची बैठक आम्ही इथे घेतली आणि याला मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहिले। क्षत्रिय मराठा समाज कोकण विभाग आणि हा क्षत्रिय मराठ्यांचा इथे जाहीर बैठक जी आयोजित केलेली होती ती क्षत्रिय मराठ्यांना जे कुणबी सरसकट आरक्षणामधून जे लाभ घेऊ शकत नाही आहेत त्यांच्या मराठ्यांचं काय आणि जातीच्या आरक्षणाचा जर आम्हाला फायदा होणार नसेल तर मग सरसकट कुणबी जे जातीचं प्रमाणपत्र जे सरकार देण्याचा जे प्रयत्न करतं आहे तर उर्वरित मराठा समाजाने काय करावं यासाठी आम्ही मराठा स्वतंत्र आरक्षण द्यावं ही सरकारकडे महाराष्ट्र सरकारकडे मागणी करण्यासाठी ही आमची जाहीर भूमिका मांडण्यासाठी आम्ही या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद सिंधुदुर्गातून मिळतो। प्रत्येकाची अशीच इच्छा आहे की आम्हाला मराठा आरक्षण कुणबी म्हणून न मिळता आम्हाला हिंदू मराठा या जातीवरतीच आरक्षण देण्यात यावं आणि ही सर्व समाजाची मागणी आहे। म्हणूनच आम्ही ही बैठक जाहीर केलेली होती। आणि मराठी अस्मिता जर आपल्याला टिकवायची असेल, मराठा जात शाबूत ठेवायची असेल तर मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच मिळालं पाहिजे। कुठलंही कुणबीकरण आम्ही खपवून घेणार नाही। एक मराठा, 17 जानेवारी चलो चिपळूण, चलो चिपळूण। एक मराठा, एक मराठा, लाख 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 मराठा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।